कोरडा खोकला, ओला खोकला याविषयीची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत। नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन। सध्या थंडीचं वातावरण आहे आणि थंडीच्या वातावरणामध्ये कोरडा खोकला, ओला खोकला बऱ्याच जणांमध्ये दिसत आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच कोरड्या खोकल्याविषयी आणि ओल्या खोकल्याविषयी बघणार आहोत। कोरडा खोकला हे सहसा आपल्या घशामध्ये ड्रायनेस येतं कोरड्या खोकल्यामध्ये, आणि कोरडा खोकला याच्यासाठी अँटीबायोटिकची गरज पडत नाही। कारण अँटीबायोटिकची यासाठी गरज पडत नाही की कोरडा खोकला हा व्हायरल इन्फेक्शनमुळे होत असतो आणि व्हायरल इन्फेक्शनमध्ये सहसा अँटीबायोटिकची गरज पडत नाही। तर आपल्याला काय केलं पाहिजे? अनेक जण घरगुती उपाय करतात, काही जण अद्रक घेतात, काही जण मध घेतात, असे अनेक जे काढे बनवतात, असे विविध प्रकारे ते घरगुती उपाय करत असतात। पण आपल्याला आज ॲलोपॅथिक औषध आपण काय घेऊ शकतो कोरड्या खोकल्यासाठी आणि ओल्या खोकल्यासाठी हे आपण बघायचं आहे। तर कोरड्या खोकल्यामध्ये आपण आपल्या घशामध्ये ड्रायनेस येत असतो, तो घशाचा ड्रायनेस जाण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर टस्क्यू लोंजेजेस म्हणजे सगळ्याच्या गोळ्या असतात, टस्क्यूच्या डेक्स्ट्रोमिथॉर्फनच्या गोळ्या आपण घेऊ शकतो। डेक्स्ट्रोमिथॉर्फन असलेलं सिरप आपण घेऊ शकतो। त्यानंतर हनीटस असेल, त्यानंतर आडुळसा सिरप असेल, हे आयुर्वेदिक सिरप सुद्धा आपण आपल्या घशामध्ये ड्रायनेस जाण्यासाठी आपण घेऊ शकतो। त्याच्यानंतर विक्स असेल, विक्सची वाफ आपण घेऊ शकतो, विक्स लावू शकतो। त्यानंतर ल्युपिटस सिरप आहे कोरड्या खोकल्यासाठी, त्याच्यामध्ये लिओक्लोपॅरासिटिन आहे। त्यानंतर लिओड्रोप्रोपॅझिन, त्याच्यामध्ये ल्युपिटस सिरप हे आपण घेऊ शकतो। कोरड्या खोकल्यासाठी हे सिरप, हे मॉलिक्यूल आपण वापरून कोरडा खोकला आपण दूर ठेवू शकतो। त्यानंतर ओला खोकल्यामध्ये जर आपण बघायला गेलो तर ओला खोकला हा काहीतरी आपल्याला इन्फेक्शन झालंय किंवा न्यूमोनिया झालं याचं साईन आपल्याला दाखवत असतो। जर खोकल्यामध्ये आपल्याला 3 ते 4 दिवसाच्या वर खोकला आहे आणि ताप येत आहे, तर अशा वेळेस हे आपल्याला काहीतरी इन्फेक्शन किंवा आपल्याला न्यूमोनिया झाला आहे। मग त्याच्यामध्ये काय होतं, खोकला खूप जास्त येतो आणि खोकल्याचा रंग हा पिवळा किंवा हिरवट म्हणजे येलो ग्रीनिश असतो आणि आपल्याला छातीमध्ये एका साईडला, डाव्या साईडला, उजव्या साईडला प्रेशर आल्यासारखं, दुखल्यासारखं होतं। तर ताप येत असेल, छाती आपली एका साईडला दुखत असेल आणि आपला जर खोकला पिवळा किंवा हिरवट असेल तर आपल्याला न्यूमोनिया झाला आहे असं आपण समजावं। त्याच्यासाठी मग आपण जर आपल्याला साधा खोकला असेल, व्हाईट कलरचा खोकला असेल, तर आपण 3 ते 4 दिवस वेट करायचं आणि वेट केल्यानंतर बघायचं आपला खोकला जर कमी नाही झाला तर आपण एक्सरे करून आपलं बघू शकतो की छातीमध्ये कफ आहे का, न्यूमोनियाचे काही साइन्स आणि सिम्पटम्स आहेत का। तर ओल्या खोकल्यासाठी आपण काय औषधं घेऊ शकतो? तर ओल्या खोकल्यासाठी आपण ब्रोझिट एलएस असेल, ब्रोझिट एलएसमध्ये ॲम्ब्रॉक्झल असतं, लिओसाल्ब्युटामॉल असतं, गोआफेन्सिन असतं। ब्रोझिट एलएस, मॅगबेरी एलएस, त्याच्यानंतर ॲस्कोरिल एलएस यासारखे एलएस कॉम्बिनेशन आपण खोकला आपला कप बाहेर काढण्यासाठी घेऊ शकतो। त्यानंतर ब्रोमोहेक्झिन असलेले, त्याच्यामध्ये ब्रोझिडेक्स असेल, ॲलेक्स असेल, तर ब्रोझिडेक्समध्ये टर्ब्युटॅलिन आहे, ब्रोमोहेक्झिन आहे, गोआफेन्सिन आहे, ह्या घटकातून आपण आपला जो ओला खोकला आहे तो बाहेर काढू शकतो। तर ह्या ॲलोपॅथी औषधाचं सेवन करून डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण आपला ओला खोकला घालवू शकतो। हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे ह्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझं यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा।